आलेगाव पागा तालुका शिरूर जिल्हा पुणे इथली आहे मी आणि माझे मिस्टर रामदास मल्हारी आवचिते. माझा जन्म खडकीत झालाय. खडकी कॅन्टोन्मेंट. माझी आई होती आम्निशन फॅक्टरीला कामाला आणि मग माझी आई वारली. मी 12 वर्षाची होते ना तेव्हा माझी आई वारली. त्यामुळं माझे हे दुःखातच माझे अख्खं हे गेलं, माझं आयुष्य गेलंय. त्या माझी आई वारली, कॅन्सर झालता माझ्या आईला. माझ्या एक कमांड हॉस्पिटलला ॲडमिट होती, परत लाल देवळाला होती, रुब्याला होती. तर माझी आई वारल्याच्या नंतर माझा भाऊ आहे एक आमनिशनला कामाला आहे, भीम भगवान भिशे. बहिणी आहे मला 2, एक नानापेठमध्ये राहते, एक कोथरूडला राहते. 2 बहिणी आहे. पण मी माझं अख्खं आयुष्य म्हणजे नाही का इथं तिथं राहण्यातच गेलं, जवळ माझं लग्न नाही झालं तोपर्यंत. तर त्यामुळे मला सुखाचे दिवस आठवतच नाही. आई मेल्यावर माझी पांगापांगच झाली आणि मग मी ह्या बहिणीकडे राहत, त्या बहिणीकडे राहत, तिथं राह इथं राह असं राहतच मी आपलं कसं तरी. माझ्या आईची इच्छा होती की लग्न करूनच जा, माझे रिटायरचे पैसे भेटतील, तू लग्नच